हॅलो, नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करत आहोत मोठ्या वांग्याचं भरीत आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो, नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करत आहोत मोठ्या वांग्याचं भरीत. तर त्याची आता आपण कृती करूया. पहिलं वांग्याला चिरा काढून घ्यायचं. आणि त्यामध्ये लसूण घालून घेऊया. आणि मिरची पण. आणि हे आता आपण भाजायला ठेवूया. आपण वांग्याला तेल लावून घेऊया. गॅस पेटवला आहे आणि त्यावरती जाळी ठेवली आहे आणि त्यावरती हे चांगलं भाजून घेऊया. हे आता वांगं आपण चांगलं भाजून घेऊया. चांगलं ते भाजते. हे वांगं छान भाजून झालेलं आहे. हे आता आपण सोलून घेऊया. हे वांगं आता आपण सोलून घेतलं आहे. आता हे चांगलं स्मॅश करून घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण आता तेल घालूया. तेल तापलं की कांदा घालूया. कांदा चांगला परतून झाला आहे. आता त्यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा घालूया. तोही छान परतून घेऊया.
यामध्ये टोमॅटो घालून ते परतून घेऊया. आता यामध्ये मसाला, हळद, गरम मसाला, मीठ हे पण घालून. आणि आता आपण वांगं स्नॅच केलं ते घालूया आणि ते चांगलं परतून घेऊया. त्याला चांगली वाफ देऊया. मस्तपैकी याचा सुगंध घरभर पसरला आहे. छान. कोथिंबीर घालूया. आणि परतून घेऊया. आपलं हे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. चला मग आता आपण टेस्ट करून बघूया. मस्त असं वांग्याचं भरीत झालेलं आहे. चला मग खायला या. आणि ही कृती आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.